Students, we have seen in the last period science ninth class classification of plants. In the last video, the in the class in the classification of that plants, the class cryptogams. In that cryptogams, the division Thallophyta, the division Bryophyta, the division of that Pteridophyta. Now let us see. All these plants reproduce by the spore formation, and they are called as the cryptogams, as the reproductive organs cannot be seen, and that's why the meaning of cryptogams, cryptos means hidden and gams means reproductive organs. Now let us see the second class, the phanerogams. विद्यार्थी मित्र हो, आतापर्यंत आपण मागच्या क्लासमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्समध्ये पाहिलं होतं आपण क्रिप्टोगॅम्स, अँड क्रिप्टोगॅम्समध्ये आपण डिव्हिजन थॅलोफायटा पाहिलं होतं, डिव्हिजन ब्रायोफायटा आणि डिव्हिजन टेरिडोफायटा पाहिलं होतं. आता आपण नवीन क्लास पाहतोय. या क्लासचं नाव आहे फिनरोगॅम्स. या क्लासचं नाव आहे फिनरोगॅम्स. आणि अशा प्रकारचं या फिनरोगॅम्समध्ये इथं आपल्याला काय पाहिजे, इथं आपल्याला फिनरोगॅम्समध्ये प्लांट्स which have the special structure, plants we have the special structure for that reproduction and that reproduce the seeds are called as phanerogams. phanerogams कशाला म्हणायचे विद्यार्थी मित्र हो, प्लांट्स विच हॅव द स्पेशल स्ट्रक्चर. वनस्पतींना एक रिप्रोडक्शन होण्यासाठी स्पेशल स्ट्रक्चर असतं, त्यालाच आपण त्या क्लासला आपण फिनरोगॅम्स असं आपण म्हणत असतो. इन दीज प्लांट्स after the process of that reproduction, seeds are formed within the contain embryo and store that food. त्या एम्ब्रिओमध्ये काय असतं, सीड्स असतं आणि त्या सीड्समध्ये स्टोअर झालेलं फूड मटेरियल असतं. आणि फूड कशासाठी उपयोगात येतो ते पाहायचं आहे. ड्युरिंग द जर्मिनेशन ऑफ दॅट सीड्स द स्टोर्स फूड्स आर यूज फॉर दॅट इनिशियली ग्रोथ ऑफ दॅट एम्ब्रिओ. जेव्हा आपण बी पेरतो विद्यार्थी मित्र, जेव्हा आपण बी पेरतो तर त्यावेळेस यामध्ये असणाऱ्या अन्नाचा उपयोग करून बी जर्मिनेट व्हायला मदत होत असते. डिपेंडिंग अपॉन वेदर द सीड्स आर एनक्लोज इन अ फ्रूट ऑर नॉट. ह्याच्यामध्ये पुन्हा याचं दोन प्रकार पडतात. सीड्स हा एनक्लोज आहे किंवा सीड्स हा बाहेर जरी असला तरी त्याच्यामध्ये त्या बीच्या एम्ब्रिओमध्ये अशा प्रकारचं फूड मटेरियल अशा प्रकारचं असतं. डिपेंडिंग अपॉन whether seeds are enclosed or a food or not. Phanerogams are also classified into the two groups, and that two groups gymnosperms and the angiosperms. मग इथं आपल्याला पाहिजे विद्यार्थी मित्र हो, बी फळांच्या बाहेर असो किंवा फळांच्या आत असो, याच्यातून दोन प्रकार पडतात. याच्यामध्ये दोन प्रकार कोणते, जिम्नोस्पर्म्स अँड अँजिओस्पर्म्स. तर नाव लेट अस सी द डिव्हिजन ऑफ दॅट फर्स्ट जिम्नोस्पर्म्स. जिम्नोस्पर्म्स म्हणजे काय पाहिजे आणि जिम्नोस्पर्मचे कॅरेक्टरिस्टिक्स. लेट अस सी द जिम्नोस्पर्म्स. ऑब्झर्व ऑल द गार्डन प्लांट्स लाईक सायकस, क्रिसमस ट्री, हिबिस्कस, लिली अँड कम्पेअर दॅम. आपण विद्यार्थी मित्र हो गार्डनमध्ये गेलात तर तुम्हाला हिरवेगार अशा प्रकारचे उंच वनस्पती आपण पाहत असतो. तर त्या वनस्पतीचं नाव आहे सायकस. या अशा प्रकारचा हा सायकस आहे विद्यार्थी मित्र हो, याला आपण सायकस असं आपण म्हणत असतो. आता ह्याच्यामध्ये बघा, आता याच्यामध्ये अँड इन क्रिसमस ट्री, hibiscus, lily, and note all their similarities and difference among them. Which difference did you notice between the gymnosperms and the angiosperms? यांच्यामधला सिमिलॅरिटीज काय आहेत आणि डिफरन्स काय हे पाहायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये बघा, आता हा सुद्धा एक अशा प्रकारचा एक सायकस नावाची वनस्पती आहे. याच्यामध्ये द लीव्स फॉर्म अ क्राउन. वनस्पतीच्या पानं ही मुकुटासारखे अशा प्रकारचे असतात. दीज प्लांट्स बिअर द मेल अँड द फिमेल फ्लावर्स. ह्या वनस्पतींना दोन प्रकारची फुलं येतात, मेल आणि फिमेल, ऑन द डिफरन्स स्पोरोफिल्स ऑफ द सेम प्लांट्स.
त्याचे स्पोरोफिल्स डिफरन्स जरी असेल, एकाच झाडावर मेल पण असू शकतं आणि फिमेल पण असू शकतं. सीड्स ऑफ दीज प्लांट्स डू नॉट हॅव द नॅचरल covering, and that's why it is these plants do not form the fruits, and therefore it is called as a gymnosperms. Gymno means naked and sperm means a seeds. ज्या वनस्पतीच्या बिया ह्या उघड्या येतात, त्यांच्या फळामध्ये नसतात, त्यालाच आपण काय म्हणायचं, जिम्नोस्पर्म्स असं आपण म्हणत असतो. अशा प्रकारचे विद्यार्थी मित्र हो, ह्या ज्या बिया आहेत ह्या अशा प्रकारच्या उघड्या असतात वनस्पतींना, त्यांना म्हणतो आपण जिम्नोस्पर्म्स. एक्झाम्पल आहे त्याचं, एक्झाम्पल आहे सायकस, ख्रिसमस ट्री, थुजा, मोरपंखी म्हणतो आपण, आणि पायनस, त्यालाच आपण देवदार असं सुद्धा म्हणतात. तर याच्यापैकी 2-3 नावं लक्षात ठेवायचेत. ख्रिसमस ट्री लिहिलं तरी चालतं, मोरपंखी लिहिलं तरी चालतं, देवदार लिहिलं तरी चालतं. हे कशाचे कॅरेक्टर आहेत? हे सगळे जिम्नोस्पर्म्सचे. डिव्हिजन जिम्नोस्पर्म्स. आता पाहायचं आपल्याला डिव्हिजन अँजिओस्पर्म्स. आता अँजिओस्पर्म म्हणजे काय? सोक द सीड्स फ्रॉम कॉर्न, बीन्स, ग्राउंडनट, टर्मिन अँड ऑल्सो मँगो, wheat, etc. All these seeds soak into the water for that 8 to 10 hours. And after they are soaked, check each seeds to be whether it divides into the 2 equal wholes or not. विद्यार्थी मित्र हो, अशा प्रकारच्या काही वनस्पतींच्या बिया, मग त्याच्यामध्ये मका आला, बीन्स आलं, शेंगदाणे आले, चिंचेच्या बिया आल्या, मँगो, ह्या सगळ्या, किंवा गहू असतील, हे सगळे 8 ते 10 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवा. आणि भिजवल्यानंतर त्याचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर आपल्याला असं दिसेल, ज्या वनस्पतीच्या बियांचे 2 इक्वल पार्ट बनतात आणि काही वनस्पतींच्या बियांचे दोन इक्वल पार्ट्स बनत नाहीत. मग अशा प्रकारे अँजिओस्पर्म कॅन बी ऑल्सो डिवायडेड इंटू द 2 पार्ट्स. कोणते ते पाहूयात आपण. द फ्लावर्स दीज प्लांट्स बिअर are their reproductive organs. Flowers develop into the fruits and seeds are formed within the fruits. अशा प्रकारच्या काही बऱ्याचशा वनस्पतींना फुलं येतात आणि फुलांच्या नंतर फळ येतात आणि त्या फळांमध्ये बी असतं, त्यालाच आपण सीड्स असं आपण म्हणूयात. These seeds are covered, hence they are called as angiosperms. ज्या वनस्पतींच्या बिया फळांच्या आत असतात त्या बियांना कव्हर अशा प्रकारचं असतं, त्यालाच आपण काय म्हणूयात विद्यार्थी मित्र हो, अशा प्रकारचं त्याला आपण काय म्हणूयात, अँजिओस्पर्म्स असं म्हणतो आपण. आता बघा, द प्लांट्स हुज सीड्स कॅन बी डिवायडेड इंटू द 2 इक्वल हॉल्स, इट इज कॉल्ड ॲज अ डायकॉटलडन्स. अँड दॅट प्लांट्स आर कॉल्ड ॲज अ डायकॉटलडन्स. ज्या वनस्पतीच्या बियांचे 2 इक्वल पार्ट बनतात त्याला डायकॉटलडन्स म्हणायचं आणि त्या वनस्पतीला डायकॉटलडॉनस असं म्हटलं जातं. अँड दॅट सीड्स कॅन नॉट बी डिवायडेड इंटू द 2 इक्वल पार्ट्स, दॅट प्लांट्स आर कॉल्ड ॲज अ मोनोकॉटलडन्स प्लांट्स, अँड दॅट सीड्स आर कॉल्ड ॲज अ मोनोकॉटलडन्स. अँड दॅट्स वाय द डिफरन्स बिटवीन द डायकॉटलडॉन प्लांट्स अँड मोनोकॉटलडॉन प्लांट्स. सीड्स कशा प्रकारचे असतात, रूट्स कशा प्रकारचे असतात, स्टेम्स कशा प्रकारचे असतात, लीफ कशा प्रकारचे असतात आणि फ्लावर कशा प्रकारचे असतात ते आपल्याला पाहिजे. आता सीड्स कशा प्रकारचे असतात ते बघूयात आपण. याच्यामध्ये विद्यार्थी मित्र हो, याच्यामध्ये आपण काय पाहतो की ज्या वनस्पतींच्या बियाचे 2 इक्वल पार्ट बनत असतात त्याला आपण डायकॉटलडॉन्स असं म्हणतो. आणि ज्याच्यामध्ये एकच बी असतं, त्याचे 2 भाग होत नाहीत, उदाहरणार्थ मका आहे, बाजरी आहे, गहू आहेत, याला सिंगल कॉटलडॉन्स असतो, म्हणून त्याला मोनोकॉटलडॉन्स असं आपण म्हणत असतो. मग ह्याचे रूट्स कशा प्रकारचे असतात, ह्याचे रूट्स वेल डेव्हलप असतात आणि प्रायमरी रूट असतो आणि त्यालाच आपण काय म्हणत असतो, टॅप रूट असं आपण म्हणत असतो. काय म्हणत असतो आपण त्याला, टॅप रूट असं म्हणत असतो. हे अशा प्रकारचे त्याचे टॅप रूट असतात. कशा प्रकारचे टॅप रूट असतात ते बघूयात विद्यार्थी मित्र हो. हे अशा प्रकारचे मोठ्या अशा प्रकारचे जाड अशा प्रकारचे टॅप रूट असतात, हे अशा प्रकारचे असतात त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर बघा, ह्याच्यामध्ये मोनोकॉटलमध्ये फायब्रस रूट असतात. फायब्रस रूट्स म्हणजे कशा प्रकारचे, हे अशा प्रकारचे, याला आपण
फायब्रस रूट असं म्हणतो. अनेक अशा प्रकारच्या शाखा असतात त्याला फायब्रस रूट असं आपण म्हणत असतो. आता पाहिजे आपल्याला स्टेम्स. स्ट्रॉंग डायकोटिलेडॉन्सचा स्टेम कशा प्रकारचं असतं? स्ट्रॉंग, हार्ड अँड द बनियन ट्री. एक्झाम्पल आहे बनियन ट्री. अगदी मोठ्या अशा प्रकारचं स्ट्रॉंग अशा प्रकारचं स्टेम असतं. जाड अशा प्रकारचं स्टेम असतं. हे अशा प्रकारचं जाड अशा प्रकारचं बनियन स्टेम अशा प्रकारचं असतं. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे मोनोकॉटलमध्ये हॉलो. एक्झाम्पल आहे बांबू. त्याला फॉल्स किंवा त्याला बनानाज अशा प्रकारचं असतं. याच्यामध्ये अशा प्रकारचे किंवा ओनियन स्टेम्स अशा प्रकारचं असतं. आपलं कांद्याचं जे पोकळ स्टेम असतं तर अशा प्रकारचं असतं. आता लिव्स कशा प्रकारचे असतात? रेटिक्युलेट व्हेनेशन असतं. रेटिक्युलेट व्हेनेशन म्हणजे हे या पद्धतीचं रेटिक्युलेट व्हेनेशन असतं. या पद्धतीने त्यांचं पानाचं स्ट्रक्चर असतं. कोणाचं असतं? डायकॉटलचं. आणि मोनोकॉटिलेडॉन्स यांचं पानांची रचना ही या पद्धतीची असते. या पद्धतीची बनलेली असते. मक्याचं पान, गव्हाचं पान, ज्वारीचं पण पान पाहिलात विद्यार्थी मित्र? हो. ऊसाचं पान या पद्धतीचं असतं आणि ह्याला म्हणतो आपण पॅरलल व्हेनेशन असं आपण म्हणत असतो. फ्लावर्स विथ 4 or 5 पार्ट्स ऑर इन द मल्टिपल्स. अँड त्याला वनस्पतींची त्याची जी फुलं असतात ते डायकॉटिलेडॉन्सची जी फुलं असतात 4 or 5 पार्ट्स अशा प्रकारचे त्याचे असतात. आणि ह्याच्यामध्ये मोनोकॉटमध्ये फ्लावर्स विथ 3 पार्ट्स ऑर दॅट मल्टिपल ऑफ दीज ट्रिमेरस 5 पार्ट्स किंवा 4 पार्ट्स अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये फुलांची रचना ही म्हणून. विद्यार्थी मित्र हो, अशा प्रकारचा आपला 6वा धडा जो क्लासिफिकेशन ऑफ प्लांट्स इथे संपलेला आहे. थँक्यू.